केळ्याचे बंगबाळ केळ्याचे कटलेट करता आणि ते केळे कट करून तूदेनी मूळ काढून कुकरान दोन विजील काढून शिजवून मागीर ते चिरडून घेतला पीठ हे खाली पीठ आता ताका भाजिले ते चण्या पीठ घातले 2 चमचे करबेव भाजी जिऱ्या पिठी मिरसांगे पिठी मीठ आणि गरम मसाला इतली वगळून घेतला आणि चिरडून घेतला एक चिमटी उड्डापा पडता गट्टी असते पीठ बरशी घालता आता गुळी करून घेता आता शालू फ्राय करता कटलेट रेडी झालं भाजून एकला चटणी सॉस नाना कटलेट रेडी असं हेल्दी अँड टेस्टी खंडित ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगायची. डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल. थँक्यू.